आज लोकांना हवी तशी सुखसोयीने युक्त घरं मिळत नाहीयेत किंवा मिळाली तर त्यांची फसवणूक होते, त्यांना तडजोड करावी लागते। त्यांच्या स्वप्नातलं हवं तसं सुखसोयीने युक्त घर मिळावं, त्यांच्या आयुष्यात सुख आणि शांती निर्माण व्हावी यासाठी आम्ही मार्गदर्शन करतोय। ही घरं मिळवून देताना ही योग्य दरात असतील या मिशनवर काम करत असताना आज आम्हाला 7 वर्ष पूर्ण होत आहेत। या 7 वर्षात आपले साथ आणि विश्वास फार मोलाचा होता। ही साथ अशीच असू दे, हा विश्वास असाच असू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना। वैभववाडी शहरातील स्टॉलचा विषय चिघळलाय। स्टॉल धारकांनी नगरपंचायतीच्या समोर उपोषण छेडलं। यावेळी चर्चेसाठी आलेल्या बांधकाम सभापतींनी स्टॉल धारकांना खडे बोल सुनावले। कोणाला वाटत असेल नगरपंचायत काही करणार नाही तर अशांना नगरपंचायतीची ताकद दाखवून देऊ असा इशाराच दिलाय। त्यांचा हा रोख नेमका कोणाकडे होता हे कळू शकलं नाही। नेमकं वैभववाडीत काय घडलं पाहूया। बोलायचं नाही राजू असं बोलायचं नाही, अधिकार या ठिकाणी मला सांगा, मी जर तुम्हाला इज्जत नाही दिली तुम्ही मला द्याल, तुम्ही जर मला नाही तर मी तुम्हाला अरे नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष नगरसंघाला शांतता आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।